हॅलो, वेलकम टू रसास्वाद। आज आपण बघणार आहोत सँडविचची ग्रीन चटणी, जी मुंबई स्ट्रीट स्टॉल्समध्ये बनवली जाते तशी। हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि रसास्वादला नक्की सबस्क्राईब करा। आपण आता चटणीचे इंग्रेडियंट्स बघूया। 1 कप पुदिना, अर्धा कप कोथिंबीर। पुदिना कोथिंबीरपेक्षा डबल घ्यायचं आहे आपल्याला। पाव चमचा जिरं, 5 लसणीचे पाकळ्या, अर्धा इंच अद्रक, 2 मिरच्या, 1 मोठ्या लिंबूचा रस आहे आणि चवीपुरता मीठ। आता हे मी मिक्सरला लावून ब्लेंड करणार आहे। आपली सँडविचची ग्रीन चटणी रेडी आहे। जशी मुंबई स्ट्रीट स्टॉल्समध्ये तुम्हाला जशी मिळते सेम अशीच झालेली आहे, एकदम यम्मी झालेली आहे। आपण ही ब्रेडसोबत अशीही खाऊ शकतो आणि सँडविचच्या वेळीही लावून खाऊ शकतो। आणि एक क्विक टिप आहे, जी पुदिना तुम्ही वापराल ह्या चटणीसाठी तो पुदिना एकदम फ्रेश असावा। थोडाही तो जुना झाला पुदिना, 1 दिवस जुना जरी झाला तरी ती चटणी कडवट लागणार, म्हणून पुदिना फ्रेश हवा। तुम्हाला जर चटणीचं टँगीनेस वाढवायचं असेल तर लिंबू अजून ॲड केला तरी काही हरकत नाही। तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि रसास्वादला सबस्क्राईब करायला विसरू नका। थँक्यू।